अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी शिंदे गटाकडे उमेदवारच नाहीयेत, ते फक्त आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी मागणी करतात। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणूक लढण्याची धमक शिंदे गटाकडे नाहीये असा टोला लगावताना आमदार वैभव नाईक यांनी शिंदे गटाच्या दोन्ही मंत्र्यांवर देखील टीकास्त्र सोडलाय। पाहुयात काय म्हणालेत वैभव नाईक। शिंदे गट हा भाजपच्या ओंजळीने पाणी पिणारा गट आहे। भाजपची ध्येय धोरणं ते घेऊन पुढे जाणार आहेत। आणि समजा आता आपण बघितलं असाल की अजित पवारांनी सत्तेत घेतल्यानंतर त्यांनी कसं तोंड आळीमाळी गुपचूप केली, तसंच ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भाजपचा उमेदवार या ठिकाणी असेल। शिंदे गट हे फक्त नावाला आपलं अस्तित्व लोकांमध्ये दाखवण्यासाठी ते मागणी करत आहेत। त्यांच्याकडे उमेदवार पण नाही आणि त्यांची उमेदवारीची लढवण्याची धमक पण त्यांच्यामुळे नाही। आणि त्यामुळे माझं आव्हान आहे की तुम्ही लोकसभेला निवडणूक उमेदवार घेऊन शिंदे गटाच्या नावावर निवडणूक लढूनच दाखवा। शिंदेंचं चिन्ह घेऊनच या ठिकाणी निवडणूक लढून दाखवा। ती हिंमत शिंदे गटामध्ये किंवा शिंदे गटाच्या इथल्या या मतदारसंघातल्या 2 जिल्ह्यातल्या मतदारसंघातील मंत्र्यांमध्ये सुद्धा नाही आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।